आवरलं होतं आता आपटाच होता डोळे तसे आहेत त्याचे नाही नाही एका डोळ्यात फळ आहे मोतीबिंदू पडला त्याचं ऑपरेशन शस्त्रक्रिया करू होई त्याची या तुमची उपस्थित कमी होती आता काय सर या गुन्ह्याने डेंजर पटकन कर येतो सोड सोड आणि काय मस्करी करतात तिथे सायलेन्स मोठो काय का कडे काय केले उद्योग लागली काय ह्या नाही फ्रॅक्चर नाही करू नको काय नाही माझा हरकत योगच ना माझा हरकत म्हणून कोंबडा बिमडा एखाद्या दिया म्हणा वास बघ कसलो येतात का तो शी जबरदस्त वास येतात रे बाबा माझ्या काय सगळे जाण तुम्ही हात लायला लागले बरोबर काय वास बांधल्यास बरोबर नाही मारा तू पायच बांधल्यावर बाबा होईल म्हणून खात्यावालो दितात किती भाई पाळा मध्ये